नमस्ते. मी आज कोळंबी भात बनवते आहे. त्याचं साहित्य दाखवते. हे बासमतीचे तांदूळ आहेत, अर्धा किलो घेतले आहेत आणि पण स्वच्छ धुवून घेतले आहेत. एकदम शिजवलेलं नाही, असे धुवून घेतलेले आहेत. ही कोळंबी आहे, म्हणजे 50 रुपयाची आहे, म्हणजे ती जास्त भेटली 50 रुपयाची. ही कोळंबी आहे, हे अर्धा डबा आहे पूर्ण. ही कोळंबी एवढी आहे, अर्धा डबा. आता त्याच्यासाठी आहे ना, कोळंबी भात बनवायला आहे ना, मी लागणारं साहित्य तुम्हाला दाखवते. हे आहे ना, ग्रेव्ही बनवण्यासाठी घेतला आहे. हा पुदिना आहे, हा पुदिना असा ह्या थोडासा घेतला आहे, थोडासा म्हणजे जास्त आहे. ही कोथिंबीर आहे, म्हणजे सगळं आहे ना ग्रेव्ही बनवायची आहे. हे 2 कांदे आहेत, हे मोठे असे एवढे एवढे 2 कांदे घेतले होते. आणि ही तांबाटी आहे. हे टोमॅटो पण आहे ना, मोठी होती तेवढी, म्हणजे ती 2 घेतली आहे. ही अर्धी वाटी खोबरं आहे, म्हणजे अर्धा नारळ असतो ना, त्याच्यातला अर्धी वाटी घेतला आहे खोबरा किसून. ही अद्रक लसूणची पेस्ट घेतली आहे, 1.5 चमचे आहे. हे दही आहे 1 वाटी. हे तेल आहे 100 ग्राम, थोडंसं जास्त आहे. हा आहे ना, छोटासा एक कांदा घेतला आहे, बारीक करून घेतला आहे. तो कशाला, म्हणजे फ्राय करण्यासाठी, फोडणीसाठी. हे टोमॅटो पण आहे ना, असं फ्रायसाठी म्हणजे फोडणीसाठी एक टोमॅटो घेतला आहे. हे मीठ आहे, हे मिरची पावडर आहे, म्हणजे घरातला मसाला आहे कोकणी. आणि हा आहे ना, थोडासा गरम मसाला आहे. हा हे तेजपत्त्याची पानं आहेत आणि याच्यामध्ये लवंग, दालचिनी, इलायची हे सगळं घेतलं आहे, काळी मिरी, हे थोडंसं जिरा पण आहे. आता मी तुम्हाला आहे ना, पहिलं मी ग्रेव्ही बनवून दाखवते. हे आहे ना, मी पहिलंच पाणी तापत ठेवायला म्हणजे ठेवलं आहे, गरम करायला ठेवलं आहे. म्हणजे ते गरम पाणी त्याच्यामध्ये ओतायचं. आपण भात बनवणार ना, त्याच्यामध्ये गरम पाणी ओतायचं आहे, म्हणून मी गरम करायला पाणी ठेवलं आहे. हे टोमॅटो घेतले आहेत ना 2, हे पण कसं ग्रेव्ही बनवण्यासाठी घेतले आहे. एकदम बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. हे 2 कांदे आहेत, हे पण पेस्ट बनवायची आहे. हे खोबरं आहे किसलेलं. मी तुम्हाला कसं डायरेक्टच बनवून दाखवते एकदम पेस्ट, तर वेगवेगळं नाही करून दाखवत. हा पुदिना आहे, हा पुदिना पण त्याच्यामध्येच वाटून घ्यायचा आहे. ही कोथिंबीर आहे, ही कोथिंबीर थोडीशी वाटायची आहे आणि थोडी त्याच्यामध्ये टाकायची, अशी वरून टाकायला ठेवायची आहे. आता हे सर्व भांड्यामध्ये घेतले मिक्सरच्या, तर त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकायचं असं आणि पातळ ग्रेव्ही बनवून घ्यायची मिक्सरला लावून. हे सर्व वाटून घेतलं आहे, हे बघा असं, अशी मस्त ग्रेव्ही बनवून घ्यायची सर्व साहित्याची एकदमच. गॅस पेटवला आहे. आता ही कढई पण ठेवली आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना, मी तेल घेतलं आहे, ते टाकते. आता तेल टाकलं आहे, त्याच्यामध्ये आहे ना, हे पानं टाकते तेजपत्त्याची. आणि हा गरम मसाला आहे थोडासा. आता त्याच्यामध्ये आहे ना, मी हा कांदा ठेवला आहे एक कापून बारीक, तो टाकते. ही अद्रक लसूणची पेस्ट आहे, ती टाकते. आता त्याच्यामध्ये आहे ना, हे बारीक केलेलं एक टोमॅटो घेतला आहे, ते टाकते. ते सगळं एक एक टाकत आहे ना, आपण असं हलवून घ्यायचं. मसाला छान भाजला आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना, मी जे ग्रेव्ही बनवली आहे ना, हे वाटलेली ग्रेव्ही आहे, ती आता त्याच्यामध्ये मी टाक. ग्रेव्ही छान असली ना, मग कोणती पण वस्तू आपली चांगलीच बनते. अशी ग्रेव्ही करून घ्यायची छान, भरपूर टोमॅटो वगैरे घ्यायची आणि मस्तपैकी बनवायचं घरगुती. आता हे जरा कसं कच्चं आहे ना, म्हणून ते जरा तेलामध्ये कसं आहे भाजून घ्यायचं आहे जरा, म्हणजे त्याला तेल सुटेपर्यंत ते भाजायचं आहे. गॅस फास्ट केला आहे. हे हलवत राहायचं, आता त्या अंगावर उडतो ना, म्हणून ते आपली मस्त ग्रेव्ही बनते आहे. शिजतंय ते तोपर्यंत आहे ना, त्याच्यामध्ये आहे ना, मी कोळंबी टाकते. ही कोळंबी आहे, ही टाकते, म्हणजे त्याच्याबरोबर ती कोळंबी पण जरा शिजून येईल, म्हणून अशी एकदम टाकायची.
याचं सर्व टाकलं ना मग त्याच्यावर झाकण नाही ठेवायचं आधी, कारण तो मसाला शिजायचा आहे ना. झाकण ठेवलं तर कसं पाणी सुटतो म्हणून. आता हे मस्त ग्रेव्ही शिजली आहे. आता त्याच्यामध्ये ना ही मिरची मसाला टाकते 2 चमचे. चमचे लहान आहे ना म्हणून असं 1.5 चमचे टाकायचा, कारण तिखट आहे म्हणून. आता त्याच्यामध्ये हे दही टाकते. दही चांगलं फेटलेलं आहे, तसं फेटून टाकायचं दही टाकताना. हे आता जरा हलवायचं. आणि आता याच्यामध्ये मी तांदूळ टाकणार आहे धुतलेले, कारण ते मसाला पण आहे ना कोळंबी वगैरे भाताबरोबर ते शिजून येईल म्हणून. ते आता तांदूळ टाकायचे आणि डायरेक्ट आहे ना गरम पाणी ओतून मस्त कढ यायला द्यायचा. गॅस बारीक केला आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना हे तांदूळ आहेत ना धुतलेले हे टाकते. त्यांच्या कढईमध्ये आहे ना अर्धा किलोचा बरोबर भात होतो. असंच मस्त हलवून घ्यायचं आणि गरम पाणी ओतते. जेवढं भाताला लागतो ना गरम पाणी तेवढं गरम पाणी घ्यायचं, कारण हे गरम असतं ना म्हणून त्याच्यामध्ये गरम पाणीच करून ओतायचं. हे असं गरम पाणी करून घेतलं आहे ते आता मी त्याच्यामध्ये त्याचं गरम पाणी आहे ना जेवढं लागेल तेवढं भाताच्या वरती ओतायचं, तर ते भात कोळंबी शिजायची आहे. आता मी कसं गॅस फास्ट केला आहे. आता हे चांगला कढ यायला द्यायचा. आता याच्यामध्ये आहे ना फक्त आपल्याला मीठ टाकायचं आहे. ते मीठ कसं आधीच नाही टाकायचं, कारण हे पाणी आहे ना त्याच्यामध्ये जास्त. म्हणजे जरा अर्ध पाणी कमी झालं ना म्हणजे शिजला ना थोडं भात, मग मीठ टाकायचं, म्हणजे अंदाज कळतो आपल्याला. आता याला थोडं कढ येऊ द्या. मस्त भाताला कढ आला आहे. ही कोळंबी कशी आपण फ्राय करून पण टाकू शकता, म्हणजे सुकी फ्राय करायची मसाला वगैरे टाकून, तशी पण करू शकता. पण मी तशी नाही केली. हे कसं म्हणजे आपण झटपट करून घ्यायचं पटापट, तसं मी आता केलं आहे झटपट एकदम. भात आपला मस्त शिजला आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना मीठ टाकते, म्हणजे आता कसं असं शिजला ना मग भाताचा कसा अंदाज समजतो मीठ टाकायला. आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं. आता जरा ढवळायचा आणि झाकण मारायचं. ढवळताना कसं अलगद ढवळायचं, कारण ते तांदूळ आहे ना तुटायला नाही पाहिजे. छान मस्त झाला आहे भात. थोडा गॅस आहे ना बारीक करते, म्हणजे आधी लगेच नाही झाकण मारायचं आहे, कारण ते मसाला आहे ना सगळं वरतीच राहतो. म्हणजे जरा सुकायला आला ना मग जरा का असं फिरवून झाकण मारायचं, म्हणजे मसाला आहे ना सगळीकडे लागतो. आता आहे ना असं थोडं हलवायचं, गॅस बारीक करून झाकण मारायचं. म्हणजे कसं हा मसाला बघा आता सगळीकडे लागला आहे, नाही तर तेल मसाला आहे ना वरतीच राहतो. आता मी त्याच्यावर झाकण मारते आणि तुम्हाला झाल्यावर काढून दाखवते. गॅस बारीक करते. आता आपण बघूया भात झाला काय. गॅस बंद करते पहिला. भात मस्त झालाय, छान झालाय. आता मी तुम्हाला काढून दाखवते. मस्त कोळंबी भात आपला तयार झालाय. आधी वरून अशी कोथिंबीर टाकते. आता बघा छान झालाय मस्त. तुम्ही पण करा.